श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी समर्थांच्या शिकवणीनुसार जीवनाचा प्रत्येक क्षण महत्त्वाचा आहे. प्रत्येक क्षणातून शिकायला मिळतं आणि आपल्याला प्रत्येक क्षणाची किंमतही समजते. जेव्हा प्रत्येक क्षण आपल्याला एक नवीन संदेश देत असतो, तो आपल्या जीवनाचा मार्ग निश्चित करत असतो आणि आपल्याला नवीन दिशा दाखवतो. स्वामी समर्थ महाराजांच्या या आध्यात्मिक मंत्रामुळे आपलं जीवन उज्ज्वल बनणार आहे. स्वामींच्या शिकवणीनुसार प्रत्येक क्षणासोबत आपल्या आध्यात्मिक प्रगती साधायला पाहिजे. प्रत्येक मिनिटात कर्म करा आणि त्याचं देवाच्या इच्छेनुसार मिळते फळ. जेव्हा आपली कर्माची दिशा योग्य असते तेव्हा आपल्याला शांती मिळते, असे स्वामींनी स्पष्ट केले आहे. स्वामी समर्थ शिकवतात, जेव्हा आपल्याला देवाचे मार्गदर्शन मिळतं तेव्हा जीवनात सर्व अडचणी सहज सोडवता येतात. देवाच्या आशीर्वादानेच जीवन बदलतं आणि एक भक्त जेव्हा देवावर विश्वास ठेवतो, श्रद्धा ठेवतो, तेव्हा त्याच्या जीवनात दिव्य परिवर्तन घडतं. आपल्या आयुष्यातल्या सर्व संकटांवर विजय मिळवण्यासाठी स्वामींच्या शिकवणींचे अनुसरण करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. तुम्ही जितके देवावर विश्वास ठेवाल तितके तुमचं जीवन अधिक चांगलं होईल, हे स्वामी समर्थांच्या शिकवणीमधून शिकता येतं. स्वामींच्या या शिकवणीच्या कानावर पडल्या ज्यांना, त्यांचं अनुसरण केलं ज्यांनी, त्यांच्या जीवनात सक्सेसफुल झाले ते जीवनामध्ये, आणि ज्यांनी याचा स्वीकार केला नाही ते अजूनही कष्ट करत आहेत. म्हणूनच लक्षात ठेवा, जेव्हा आपण स्वामींच्या शिकवणीचा आदर करू, त्यांना आपल्या जीवनात पालन करू, तेव्हा नक्कीच आपल्या जीवनात चमत्कार झाल्याशिवाय राहणार नाही. चमत्काराला वेळ लागतो, परंतु जेव्हा चमत्कार होतो तेव्हा संपूर्ण आयुष्यच बदलून जातं. म्हणूनच स्वामींच्या या चमत्काराला, या मंत्राला नाकारू नका आणि कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी असे टाईप करा. स्वामींच्या नावात एवढी ताकद आहे की स्वामींचे नावच सर्व संकटांचा नाश करू शकतं. म्हणूनच स्वामींच्या नामस्मरणाला कधीच विरोध करू नका. जेवढं नामस्मरण करता येईल तेवढं नामस्मरण नक्की करा. श्री स्वामी समर्थ या नावातच एवढी शक्ती आहे की नाव ऐकल्यानंतरच आपल्याला प्रेरणा मिळते, आपल्या मनात ऊर्जा निर्माण होते. स्वामींच्या शिकवणीनुसार आपल्या जीवनात आपण कर्म करायचं आहे. कर्म केलं की त्याचं योग्य फळ आपल्याला मिळणारच आहे. म्हणूनच स्वामी म्हणतात, जसं तुझं कर्म असेल त्यानुसार तुला भविष्यात फळ मिळणार आहे. आपलं आजचं कर्म आपलं उद्याचं भविष्य ठरवतं. म्हणूनच कर्म लक्षपूर्वक करा. स्वामींच्या शिकवणीनुसार आपल्याला प्रत्येक क्षणाला सुख आणि शांतता मिळवता येते. फक्त आपलं कर्म चांगलं असलं पाहिजे. स्वामी म्हणतात, तुला शांतता, सुख आणि समाधान मिळवायचं असेल तर तुला प्रत्येक गोष्टीमध्ये समाधानी राहावं लागेल. काहीतरी मिळवण्याची ईर्ष्या जरी तुझ्या मनात असेल, मात्र ज्या गोष्टी तुझ्याकडे आहे त्याचा आदर कर, त्याचा सन्मान कर, त्याला योग्य किंमतीमध्ये नक्कीच तुझ्या जीवनात सुख आणि शांतता लाभेल. जर आपल्याकडे ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टींचा आपल्याला किंमत नसेल आणि दुसऱ्याच गोष्टी मिळवण्यामध्ये आपण मग्न असू, तर लक्षात ठेवा, त्या गोष्टींना देखील आपण हरवून बसू आणि आपल्या हातात शेवटी काहीच शिल्लक राहणार नाही. म्हणूनच आहे त्यात क्षणांचा आनंद घ्या. ज्या व्यक्ती आपल्यासोबत आहेत त्यांचा मानसन्मान ठेवा, त्यांना किंमत द्या. दुसऱ्या व्यक्तींना मिळवण्यासाठी किंवा दुसऱ्या गोष्टी प्राप्त करण्यासाठी अहंकारामध्ये आहे त्या गोष्टी विसर कधीच पडू देऊ नका. स्वामींची ही शिकवण, स्वामींचा हा मंत्र तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच कमेंटमध्ये स्वीकृती द्या आणि हा मंत्र मात्र तुम्ही संपूर्ण ऐका. नक्कीच तुमच्या जीवनात स्वामी आनंद घेऊन येतील. मंत्र मोबाईलवर लावायचा आहे. डोळे घट्ट मिटून घ्यायचे आहेत. डोळ्यांसमोर स्वामींची मूर्ती आणायची आहे आणि स्वामींना प्रार्थना करायची आहे. हे स्वामी महाराजा, माझे हे संकट दूर कर, माझी ही इच्छा पूर्ण कर, माझे कुटुंब सुखासमाधानाने राहू देत. मंडळी, स्वामी हे भक्तवत्सल आहेत. ते भक्तांवर खूप प्रेम करतात. त्यांनी आपल्या भक्तांना बाळ मानलेले आहे आणि आई बाळाची इच्छा तर पूर्ण करणारच. त्यामुळे स्वामी तुम्हाला नक्कीच मदत करतील. मंडळी, एवढं सगळं करायला अर्धा मिनिट खूप झाला आणि एवढा वेळ तर तुमच्याकडे असेलच. बाकीचा सर्व व्हिडिओ तुम्ही मोबाईलवर सोडून द्या. तो त्याची पॉझिटिव्हिटी पसरवत राहील. तुम्ही दैनंदिनी कामं करता करता त्या मंत्राचे श्रवण करा आणि मनातल्या मनात जप देखील करा. फायदा नक्कीच होईल.
ही डिजिटल सेवा आहे. आज या व्हिडिओच्या माध्यमातून स्वामींचे विचार तुमच्यापर्यंत पोहोचले आहेत. जर तुम्हाला मनापासून वाटत असेल की या विचारांनी तुमच्या मनाला उभारी दिली आहे, तुम्हाला जगण्याचे बळ दिले आहे, तर तुम्ही सुद्धा या ज्ञान यज्ञात आपली समिधा अर्पण करू शकता. पूर्वी लोक मंदिरात जाऊन दानपेटीमध्ये गुप्तदान करत असत, कारण गुप्तदानाचे फळ अनंत असते. आजच्या युगात व्हिडिओच्या खाली जे सुपर थँक्सचे बटन आहे ते एका डिजिटल दानपेटी सारखेच आहे. जर तुमची इच्छा असेल आणि तुमची परिस्थिती असेल तर यथाशक्ती, मग ती रक्कम कितीही छोटी असो वा मोठी, तुम्ही या सुपर थँक्सच्या माध्यमातून स्वामींच्या कार्यासाठी अर्पण करू शकता. हे पैसे कोणाच्या वैयक्तिक फायद्यासाठी नाही, तर हे विचार, ही सकारात्मक ऊर्जा अशाच लाखो दुःखी लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी वापरली जातील. लक्षात ठेवा, सक्ती नाही तर भक्ती महत्वाची आहे. ज्याला वाटतं की स्वामींनी मला मार्ग दाखवला म्हणून कृतज्ञता म्हणून मी हे फुल ना फुलाची पाकळी अर्पण करतो, त्यांनीच या बटनावर क्लिक करून आपले योगदान द्यावे. तुमची ही छोटीशी मदत कोणाचे तरी आयुष्य बदलणाऱ्या व्हिडिओच्या निर्मितीसाठी मोलाचे ठरेल. तसेच या व्हिडिओला लाईक करणे म्हणजे केवळ एक बटन दाबणे नव्हे, तर या सकारात्मक ऊर्जेला दुजोरा देणे आहे. जेव्हा तुम्ही लाईक करता तेव्हा तुमची विश्वाला सांगता की हो, माझा स्वामींवर विश्वास आहे. आणि शेअर करणे म्हणजे काय, तर पुण्य वाढणे. जर तुम्हाला वाटत असेल की तुमच्या एखाद्या मित्राला, नातेवाईकाला किंवा ओळखीच्या व्यक्तीला सध्या आधाराची गरज आहे, तर त्यांना हा व्हिडिओ नक्की पाठवा. कदाचित तुमचे एक शेअर करण्याचे कर्म त्यांना आत्महत्येसारख्या विचारांपासून परावृत्त करू शकेल किंवा त्यांना नैराश्यातून बाहेर काढेल. पुण्य फक्त अन्नदानानेच नाही तर विचारदानाने सुद्धा मिळते. म्हणून संकोच न करता हा व्हिडिओ तुमच्या जवळच्या लोकांपर्यंत पोहोचवावा. आणि हो, स्वामींच्या या दरबारात रोज हजेरी लावण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनचे बटन देखील प्रेस करा. जेव्हा स्वामींचा संदेश येईल तेव्हा सर्वात आधी तो तुमच्यापर्यंत पोहोचेल. ही घंटा म्हणजे मंदिराची घंटा आहे, जी वाजवल्याने मनाला जाग येते. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुमचा संवाद. खाली कमेंट बॉक्समध्ये तुमचा अनुभव नक्की मांडा. तुमच्या मनात काय चाललं आहे, तुम्हाला स्वामींची प्रचिती कधी आली आहे, कशी आली आहे ते लिहा. जेव्हा तुम्ही श्री स्वामी समर्थ किंवा भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे असं लिहून कमेंट करता, तेव्हा ते केवळ शब्द नसतात, तर ती लिखित जप असतो. तुमच्या त्या कमेंटकडे पाहून दुसऱ्या एखाद्या भक्ताला प्रेरणा मिळू शकते. तुमची एक कमेंट हजारो लोकांचा विश्वास वाढवू शकते. त्यामुळे लाजू नका, मोकळ्या मनाने व्यक्त व्हा. इथे कोणी कोणाला जज करत नाही. आपण सर्वजण त्या एकाच माऊलीचे लेकरे आहोत. तुमचा हा प्रतिसादच या कार्याला पुढे नेण्याची प्रेरणा देतो. तर पाहूया तो शक्तिशाली रहस्यमय मंत्र काय आहे. तो मंत्र असा आहे. ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः. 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 ओम शरणागत रक्षणाय
स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः।
ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः।
ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः।
ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः।
ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः।
ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः।
ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः।
ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः।
ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः।
ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः. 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 ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः.
ओम शरणागत रक्षणाय स्वामी समर्थाय नमो नमः.